ओम शांती. आज 3/9/2020 ची मुरली आहे. आजच्या मुरलीचे सार आहे, गोड मुलांनो, आठवणीद्वारे सतप्रधान बनण्यासोबतच राजयोगाच्या शिक्षणाद्वारे कमाई जमा करायची आहे. शिक्षण घेत असताना बुद्धी इकडे तिकडे जायला नको. प्रश्न आहे, तुम्हा डबल अहिंसक गुप्त योद्धांचा कोणता विजय निश्चित आहे आणि कशामुळे? उत्तर, तुम्ही मूल मायेवर विजय प्राप्त करण्याचा पुरुषार्थ करत आहात. तुमचे ध्येय आहे की आपण रावणापासून आपले राज्य घेऊनच दाखवणार. ही पण विश्व नाटकामध्ये युक्ती रचलेली आहे. तुमचा विजय निश्चित आहे, कारण तुमच्या सोबत साक्षात परमपिता परमात्मा आहेत. तुम्ही योग बळाद्वारे विजय प्राप्त करता. मनमना भव ह्या महामंत्राद्वारे तुम्ही राज्य प्राप्त करता. तुम्ही अर्धा कल्प राज्य करता. गीत आहे, मुखडा देखले प्राणी जरा दर्पण में, म्हणजे हे मनुष्या, स्वतःचा चेहरा मन दर्पण मध्ये पहा. ओम शांती. गोड मुलं जेव्हा समोर आहेत तर समजतात की बरोबर आपले कोणी साकार शिक्षक नाहीत. आपल्याला शिकवणारे तर ज्ञानाचे सागर शिवबाबा आहेत. हा तर पक्का निश्चय आहे की ते आपले पिता पण आहेत. जेव्हा शिकता तर शिक्षणावर लक्ष असते. विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये असतील तर शिक्षक आठवणीत येतील, वडील नाही, कारण शाळेमध्ये बसले आहेत ना. तुम्ही पण जाणता बाबा शिक्षक पण आहेत. नावाला तर पकडायचे नाही. लक्षात ठेवायचे आहे की आपण आत्मा आहोत, बाबांकडून ऐकत आहोत. असे तर कधी होत नाही. सतयुगामध्ये पण होत नाही आणि कलियुगातही होत नाही. फक्त एका संगम युगातच होते. तुम्ही स्वतःला आत्मा समजता. आपले पिता यावेळी शिक्षक पण आहेत, कारण तेच आपल्याला शिकवतात. दोन्ही काम करावे लागतात. आत्मा बाबाद्वारे शिकते. हे पण योग आणि शिक्षण होते. आत्मा शिकते तर परमात्मा स्वतः शिकवतात. यावेळी आणखी जास्त फायदा आहे जेव्हा तुम्ही बाबांसमोर आहात. अनेक मुलं चांगल्या प्रकारे आठवणीत राहतात. कर्मातीत अवस्थेमध्ये पोहोचणार तर ती पण जशी पवित्रतेची शक्ती प्राप्त होते. तुम्ही जाणता शिवबाबा आपल्याला शिकवतात. हा तुमचा योग पण आहे आणि कमाई सुद्धा आहे. आत्म्याला सतप्रधान बनवायचे आहे. तुम्ही सतप्रधान बनत आहात आणि धन सुद्धा घेत आहात. स्वतःला आत्मा समजायचे आहे. बुद्धी इकडे तिकडे जायला नको. इथे बसता तर बुद्धीमध्ये असायला हवे की शिवबाबा शिक्षकाच्या रूपात शिकवण्यासाठी आले आहेत. तेच ज्ञानाचे सागर आपल्याला शिकवतात. बाबांची आठवण करायची आहे. स्वदर्शन चक्रधारी पण आपणच आहोत आणि प्रकाश स्तंभ पण आहोत. एका डोळ्यामध्ये शांतीधाम तर दुसऱ्या डोळ्यात जीवनमुक्तीधाम आहे. या डोळ्यांची गोष्ट नाही. आत्म्याला तिसरा नेत्र म्हटले जाते. आत्मे ऐकत आहेत. जेव्हा देह सोडणार तर आत्म्यामध्ये हे संस्कार राहतील. आता तुम्ही बाबांसोबत योग लावता. सतयुगापासून तुम्ही वियोगी होते. अर्थातच बाबांसोबत योग नव्हता. आता तुम्ही बाबांसारखे योगी बनत आहात. योग शिकवणारे ईश्वर आहेत, म्हणून त्यांना योगेश्वर म्हटले जाते. तुम्ही पण योगेश्वरची मुलं आहात. त्यांना योग लावायचा नाही. ते योग शिकवणारे परमपिता परमात्मा आहेत. तुम्ही प्रत्येक योगेश्वर योगेश्वरी बनता. पुन्हा राज राजेश्वरी बनणार. ते योग शिकवणारे ईश्वर आहेत तर स्वतः शिकत नाहीत.
दुसऱ्यांना शिकवतात. कृष्णाची आत्मा पण शेवटच्या जन्मामध्ये योग शिकून पुन्हा कृष्ण बनते. म्हणून कृष्णाला सुद्धा योगेश्वर म्हणतात, कारण त्यांची आत्मा सुद्धा शिकत आहे. योगेश्वरद्वारे योग शिकून कृष्णाचे पद प्राप्त करते. मग त्यांचे नाव बाबांनी ब्रह्मा ठेवले आहे. आधी लौकिक नाव होते, नंतर ते मरजीवा बनले. आत्म्यालाच बाबांचे बनायचे आहे. बाबांचे बनले तर अनासक्त म्हणजे निराळे झाले. अर्थातच या दुनियेपासून जिवंत असताना वेगळे झाले. तुम्ही पण बाबाद्वारे योग शिकत आहात. या संस्काराद्वारेच तुम्ही शांतीधाममध्ये जाणार. पुन्हा नव्या भूमिकेचे प्रारब्ध स्पष्ट होईल. तिथे या गोष्टी नसतात. या आत्ताच शिवबाबा समजावतात. आता अभिनय पूर्ण होत आहे, मग नव्याने सुरू होणार. जसे बाबांना संकल्प आला की मी जाऊन येतो. बाबा म्हणतात, मी येतो आणि माझी वाणी चालायला सुरुवात होते. परमधाममध्ये तर शांतीच आहे. मग विश्व नाटकानुसार बाबांची भूमिका सुरू होते. त्यांना इथे येण्याचा संकल्प येतो. मग इथे येऊन ते अभिनय करतात. तुमची आत्मा सुद्धा क्रमानुसार पुरुषार्थाप्रमाणे पूर्वीप्रमाणे ऐकत आहे. दिवसेंदिवस वृद्धी होत जाईल. एक दिवस तुम्हाला मोठमोठे हॉल सुद्धा मिळतील. त्यामध्ये मोठमोठे लोक येतील. सर्वजण एकत्र बसतील. दिवसेंदिवस सावकार सुद्धा गरीब होत जातील. त्यांचे पण पोट पाठीला लागेल. असे संकट येणार आहेत. मुसळधार पाऊस पडेल तर संपूर्ण शेती इत्यादी पाण्यामध्ये बुडून जाईल. नैसर्गिक आपत्ती तर येणारच आहेत. विनाश पण होणार आहे. यालाच नैसर्गिक आपत्ती म्हणतात. बुद्धी म्हणते की विनाश होणार आहे, त्यासाठी बॉम्ब्स पण तयार आहेत. आणि नैसर्गिक आपत्ती इत्यादी भारतासाठी आहे. यामध्ये बरीच हिंमत पाहिजे. अंगदचे पण उदाहरण आहे. त्याला कोणीच हलवू शकले नाही. अशी अवस्था पक्की करायची आहे की मी आत्मा आहे, तर देहाचे भान निघून जाईल. सतयुगामध्ये जेव्हा वेळ पूर्ण होतो तर साक्षात्कार होतो की आता मला हा देह सोडून छोटे मूल बनायचे आहे. एक देह सोडून दुसऱ्या देहात प्रवेश करतात. तिथे दंड इत्यादी काहीच नसते. बाबा म्हणतात, माझ्यामध्ये जो अभिनय नोंदलेला आहे तो आता खुलत जाईल. मुलांना सांगत जाईल. मग बाबांचा अभिनय पूर्ण होईल आणि तुमचा सुद्धा पूर्ण होईल. व त्यानंतर तुमचा सतयुगातील अभिनय सुरू होईल. आता तुम्हाला स्वतःचे राज्य घ्यायचे आहे. हे विश्व नाटक मोठ्या युक्तीने बनले आहे. तुम्ही मायेवर विजय मिळवता, यामध्येच वेळ लागतो. ते लोक एकीकडे समजतात की आपण स्वर्गामध्ये बसलो आहोत, हे सुखधाम बनले आहे, आणि दुसरीकडे गाणे गातात की भारताचे हाल कसे झाले आहेत. तुम्ही जाणता हे तर अजूनच तमोप्रधान झाले आहेत. विश्व नाटकानुसार तमोप्रधान सुद्धा अगदी जोराने होतात. आता तुम्ही सतोप्रधान बनत आहात. आता जवळ येत जाता शेवटी विजय तर होणारच आहे. हाहाकार होईल, त्यानंतर पुन्हा जय जयकार होईल. दुधाच्या तुपाच्या नद्या वाहतील. स्वर्गामध्ये तूप खरेदी करावे लागत नाही. सर्वांजवळ आपापल्या चांगल्या गायी असतात. तुम्ही खूप उच्च बनता. तुम्ही जाणता विश्वाच्या इतिहास भूगोलाची पुनरावृत्ती होत आहे. बाबा येऊन विश्वाच्या इतिहासाची पुनरावृत्ती करतात. म्हणूनच बाबांनी म्हटले आहे, हे पण लिहा. विश्वाच्या इतिहास भूगोलाची कशी पुनरावृत्ती होते हे इथे येऊन समजून घ्या. जे पण समजूतदार असतील तर ते म्हणतील की आता लोहयुग आहे, मग जरूर स्वर्णयुगाची पुनरावृत्ती होईल. काही जण तर म्हणतील की सृष्टीचे चक्र लाखो वर्षांचे आहे, आता कसे पुनरावृत्त होईल. इथे सूर्यवंशी चंद्रवंशीचा इतिहास तर नाही ना.
शेवटपर्यंत हे चक्र कसे पुनरावृत्त होत असते ते पण जाणत नाहीत. यांचे राज्य पुन्हा कधी असणार रामराज्याला पण जाणत नाहीत. आता तुमच्या सोबत शिवबाबा आहेत, ज्यांच्याकडे साक्षात परमपिता परमात्मा आहेत. त्यांचा विजय जरूर होणार. बाबा हिंसा करत नाहीत. कोणालाही मारणे हिंसा आहे. सर्वात मोठी हिंसा कामकटारी चालवणे आहे. आता तुम्ही डबल अहिंसक बनत आहात. सतयुगामध्ये डबल अहिंसक देवी देवता धर्म आहे. तिथे युद्ध पण करत नाहीत आणि विकारांमध्ये पण जात नाहीत. आता तुमचे योगबळ आहे, परंतु याला न समजल्यामुळे ग्रंथांमध्ये असुर आणि देवतांचे युद्ध दाखवले आहे. अहिंसेला कुणी जाणतच नाही. हे तुम्ही जाणता. तुम्ही गुप्त योद्धे आहात. गुप्त असून प्रसिद्ध पण आहात. तुम्हाला कोणी योद्धे समजतील का? तुमच्याद्वारे सर्वांना मनमना भवचा संदेश प्राप्त होईल. हाच महामंत्र आहे. मनुष्य या गोष्टींना समजत नाहीत. सतयुग त्रेतामध्ये असे होत नाही. या मंत्राद्वारे तुम्ही राज्य प्राप्त केले, नंतर त्याची आवश्यकता नाही. तुम्ही जाणता आपण कसे चक्र लावून आलो. आता पुन्हा बाबा महामंत्र देतात. पुन्हा अर्धा कल्प राज्य करणार. आताच तुम्हाला दैविगुण धारण करायचे आहेत आणि दुसऱ्यांनाही करवायचे आहेत. बाबा मत देतात. आपला चार्ट, आपली दिनचर्या ठेवण्यामध्ये बरीच मजा येईल. रजिस्टरमध्ये पण चांगले, त्यापेक्षा चांगले आणि सर्वात चांगले असे असते ना. स्वतःला पण जाणीव होते. काही जण चांगला अभ्यास करतात तर कोणाची लक्ष पण लागत नाही, मग नापास होतात. हे तर बेहदचे शिक्षण आहे. शिवबाबा शिक्षक पण आहेत, गुरु पण आहेत. एकत्र चालतात. हे एकच पिता म्हणतात की तुम्ही स्वतःला आत्मा समजून शिवबाबांची आठवण करा. मी तुमचा पिता आहे. ब्रह्माद्वारे तुम्हाला राज्य देतो. तर हा मध्येच दलाल झाला ना. यांच्यासोबत योग लावायचा नाही. आता तुमची बुद्धी पतींचेही पती शिव साजन सोबत लागली आहे. यांच्याद्वारे म्हणजे ब्रह्माद्वारे तुम्हाला स्वतःचे बनवतात. ते म्हणतात की स्वतःला आत्मा समजून माझी आठवण करा. आत्म्यांनी अभिनय पूर्ण केला. आता शिवबाबांकडे वापस घरी जायचे आहे. आता तर संपूर्ण सृष्टी तमोप्रधान आहे. 5 तत्व सुद्धा तमोप्रधान आहेत. तिथे तर सर्व काही नवे असणार. इथे तर हिरे मोती इत्यादी काहीच नाही. मग सतयुगामध्ये कुठून येतील? आता खाणी रिकाम्या झाल्या आहेत, त्या पुन्हा भरतील. खाणीमधून खोदून हिरे मोती घेऊन येतील. विचार करा, सर्व नव्या गोष्टी असणार. प्रकाश इत्यादी सुद्धा जसे काय नैसर्गिक असतो. विज्ञानाद्वारे इथे शिकत असतात, तिथे विज्ञान सुद्धा कामाला येणार. हेलिकॉप्टर घरासमोर उभे राहतील. बटन दाबले आणि लगेच उडून जातील. काहीच मेहनत नाही. तेथील विमान फुल प्रूफ अपघात रहित असतात. अपघात इत्यादी होत नाहीत. कधी मशीन खराब होऊ शकत नाही. घरामध्ये बसून सेकंदात शाळेमध्ये किंवा फिरायला जाऊ शकता. प्रजेसाठी त्यापेक्षा कमी प्रतीचे असतील. तुमच्यासाठी तिथे सर्व सुख असतात. सतयुगात अचानक मृत्यू होऊ शकत नाही. तर तुम्हा मुलांना खूप लक्ष द्यायला हवे. मायेचा पण जोर खूप आहे. हा मायेचा अंतिम दिखावा आहे. युद्धामध्ये किती मरतात. युद्ध बंद होत नाही. कुठे एवढी संपूर्ण दुनिया आणि कुठे फक्त एक स्वर्ग असेल. तिथे असे म्हणणार नाहीत की गंगा पतित पावनी आहे. तिथे भक्ती मार्गातील कोणतीच गोष्ट नसते. इथे गंगा नदीमध्ये तर शहराचा संपूर्ण कचरा येऊन पडतो. मुंबईचा सर्व कचरा समुद्रामध्ये वाहत जातो. भक्तीमध्ये तुम्ही मोठे मंदिर बनवता. हिऱ्या मोत्याचे सुख तर असतेच ना. पाऊण हिस्सा सुख आहे आणि पाव हिस्सा दुःख आहे. जर अर्धे अर्धे असेल तर मजा राहणार नाही.
भक्ती मार्गात सुद्धा तुम्ही खूप सुखी राहता. शेवटच्या काळात मंदिर लुटून नेतात. सतयुगामध्ये तुम्ही खूप सावकार होते, तर तुम्हा मुलांना किती खुशी व्हायला हवी. मुख्य ध्येय समोर आहे. मात पित्याचे अनुसरण करा. गायन सुद्धा आहे, खुशी सारखा खुराक नाही. योगाद्वारे आयुष्य वाढते. आत्म्याला स्वतःचे दर्शन झाले की आपण 84चे चक्र लावतो, एवढा अभिनय करतो. सर्व आत्मे कलाकार खाली येतील तर बाबा सर्वांना वापस घेऊन जातील. शिवाची वरात म्हणतात ना. हे सर्व तुम्ही मुलं क्रमानुसार पुरुषार्थाप्रमाणे जाणता. जेवढे बाबांच्या आठवणीत राहणार तेवढी खुशी होईल. दिवसेंदिवस तुम्हाला जाणीव होते, कारण शिकवणारे तर शिवपिता आहेत. ब्रह्मा बाबा पण शिकवत असतात. ब्रह्माला विचारण्याची आवश्यकता राहत नाही. तुम्ही तर विचारत राहता, ब्रह्मा तर ऐकत राहतात. त्यांचे कार्य खूपच आश्चर्यकारक आहे. हे पण आठवणीमध्ये राहतात. मग मुलांना वर्णन करून सांगतात. ब्रह्मा बाबा म्हणतात, शिवबाबा मला खाऊ घालतात. मी त्यांना स्वतःचा रथ देतो, तर का नाही खाऊ घालणार. हा मानवी घोडा आहे, शिवबाबांचा रथ आहे. असे विचार केल्याने बाबांची आठवण राहील. आठवणीमध्येच फायदा आहे. भंडाऱ्यामध्ये भोजन बनवतात तरी पण असेच समजा की आपण बाबांच्या मुलांसाठी बनवत आहोत. स्वतः पण शिवबाबाची मुलं आहोत. अशी आठवण केल्याने फायदाच आहे. सर्वात जास्त पद सुद्धा त्यांनाच प्राप्त होईल जे आठवणीत राहून कर्मातीत अवस्था प्राप्त करतात आणि सेवा पण करतात. ब्रह्मा बाबा सुद्धा खूप सेवा करत असतात. यांची बेहदची सेवा आहे आणि तुमची हदची सेवा आहे. सेवेद्वारेच ब्रह्मा बाबांना पद प्राप्त होते. शिवबाबा म्हणतात, असे असे करा. ब्रह्माला सुद्धा मत देतात. मुलांकडे मायेचे वादळ येतात. आठवणीशिवाय कर्मेंद्रिय अधीन होणे असंभव आहे. आठवणीद्वारेच नाव किनाऱ्याला लागेल. हे शिवबाबा म्हणतात की ब्रह्मा म्हणतात, हे समजून घेणे सुद्धा कठीण आहे. यामध्ये खूप सूक्ष्म बुद्धी असायला हवी. अच्छा, गोड गोड फार फार वर्षांनी भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बाप दादांची प्रेमपूर्ण आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आत्मिक मुलांचाही आत्मिक पित्यांना नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला सारांश, यावेळी पूर्णपणे मर्जिवा बनायची आहे. हे ज्ञान चांगल्या प्रकारे प्राप्त करायची आहे. आपला चार्ट किंवा दिनचर्या लिहायची आहे. आठवणीत राहून आपली कर्मातीत अवस्था बनवायची आहे. दुसरा सारांश, अंतिम विनाशाचे दृश्य पाहण्यासाठी हिम्मतवान बनायचे आहे. मी आत्मा आहे या अभ्यासाने देहाचे भान नष्ट होत जाईल. आजचे वरदान आहे, कोणत्याही विकराळ समस्येला शीतल बनवणारे संपूर्ण निश्चय बुद्धी भव. विस्तार आहे, जसे बाबांमध्ये निश्चय आहे तसेच स्वतःमध्ये आणि विश्व नाटकामध्ये पण संपूर्ण निश्चय असायला हवा. स्वतःमध्ये जर कमजोरीचा संकल्प येत असेल तर कमजोरीचे संस्कार बनतात. म्हणून व्यर्थ संकल्प, कमजोरीचे किटाणू आपल्या मनामध्ये प्रवेश होऊ द्यायचे नाहीत. सोबत जे पण विश्व नाटकाचे दृश्य पाहता, हलचलच्या दृश्यामध्ये पण कल्याण अनुभव करावा. वातावरण गोंधळाची असेल, समस्या विक्राळ असतील, परंतु नेहमी निश्चय बुद्धी विजयी बना, तर विक्राळ समस्या पण शीतल होऊन जातील. आजचे बोधवाक्य आहे, ज्यांचे बाबा आणि सेवेसोबत प्रेम आहे त्यांना परिवाराचे प्रेम स्वतःच प्राप्त होते. ओम शांती.